नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे पहिल्या ब्लॉग मध्ये. तर आपलं एक आज शूट होता, तर शूट करायला आपण निघालोच. म्हणलं क्लायंट वाट पाहत असेल, काय गेलं कळालं की क्लायंट असते हजर नाही. तर मित्रांनो काय आपलं आपण तिला वाट पाहत बसलो. वाईट झालं आम्ही म्हणून गेलो. आपला रोहित भाई त्याची गाडी होती नवीनच. मग मला चला रोहित भाईच्या गाडीचं पहिले शूट घ्या. मग आपलं शूट चालू झाला. रोहित भाईच्या गाडीचं शूट घेतले. आपलं काय मग रोशन भाई आहेच म्हणलं. रोशन भाई घ्या म्हणलं, हातात मोबाईल घ्या म्हणलं शूट. रोशन भाईने गेला आपला कम्प्लीट शूट म्हणलं. आता क्लायंट काही येत नाही आणि झालं बोर म्हणलं. या काही तर रसना इसना प्याव, पण काय आता रसना प्यायची वय नाही राहिली म्हणलं. हो म्हणे पेच का म्हणे, पण आपलं काही जमत नाही म्हणलं. कॅन्सल. तेवढ्यात काय विषय, मग तेवढं मागे पाहिलं मी गाव म्हणलं. पण नाही, माग पहिलं दिसलं आपला क्लायंटला भेटलो थोडी गाडी घेत केली. क्लायंटला 2-3 आपलेच मी काय करणार गप्पा. क्लायंट म्हणे या म्हणे साहेब शूट. जे शूटला लागलं मग आपला शूट चालू. मग काय आपलं थोड्याच वेळ शूट पण खतम झालं ना. असं व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपला रिझल्ट पाहण्यासाठी फॉलो करा बरं का.